श्रीगणपतिस्तोत्र नमन हे माजे गौरी पुत्रा विनायका भक्तीने स्मरतो नित्य नाव वक्रतुंड दुसरे एकदन्तते तिसरे कृष्णपिङ्गाक्ष चवथे गजवक्रते पाचवे श्रीलम्बोदर सहावे विकटनावते सातवे विघ्नराजेन्द्र आठवे धूम्रवर्णते श्री दहावे श्रीविनायक अकरावे गणपति बारावे श्रीगजानन देवनावे अशी बारा तीनसंध्यामणेन विघ्नभितिनसेत्याला प्रभो तु सर्वसिद्धिदे विद्यार्थ्या मेळे विद्या धनार्थाला मेळे धन पुत्रार्थाला मेळे पुत्र मोक्षार्थ्या मेळे गति जपता स्तोत्र सहा मासात हे पळ होता मेळे सिद्धि न संशय रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादि श्रीगणपतिस्तोत्रसम्पूर्ण